नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात रंगता श्रीकृष्ण उत्सवाची महापूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रम. कारवार दीपावली जाली की कारवारात गावागावात सुरू जातात श्रीकृष्ण मूर्ती उत्सव. माजाळी गोटणीबाग कोमरपंतवाडा हिंगा गेले कित्येक वर्षाच्यान श्रीकृष्ण मंडळ गोटणीबाग कोमरपंतवाडा हिंगा पूर्वजान सुरू केलेल्या या उत्सवाचे स्थानिक बालगोपाळान श्रीकृष्ण मंडळ गोटणीबाग कोमरपंतवाडा ही संस्था नोंदणीकृत करून ज्येष्ठ तरुण बाल आणि महिला या सगळ्याला सहकार्यान या कृष्ण उत्सवाची मोठ्या उमेदीन सेवा करतात. या मंडळाचे अध्यक्ष राजेश नाईक, उपाध्यक्ष दिलीप बांदेकर हेमी कार्यरत असतात. या धार्मिक कार्याबरोबर बाल तरुण महिला अशा भक्तांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करतात. गेली 5 वर्षाच्यान या मंडळामार्फत महापूजेच्या 4 दिवसा पहिली लहान भुरग्यांसाठी वेशभूषा स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, महिलांसाठी संगीत खुर्चीचा खेळ, दांडिया खेळ अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाबरोबर स्थानिक जे राज्य आणि केंद्र सरकारले सेवा करून निवृत्त जाऊन येयल्या या मंडळामार्फत सन्मान कार्यक्रम दवरतात. गौरवान जगची एक प्रेरणा देऊन त्यांना स्फूर्ती मिळची हो या मंडळाचा उद्देश. असो या श्रीकृष्ण मंडळाचा उत्सव कोमरपंतवाडा हिंगा स्थानिक आणि इतर संबंधित भक्ताल्या सहकार्यान जाणटे नेणटे महिला असो भेदभाव न असताना सगळ्याला सहकार्यान जाता असो मंडळ अभिमानान सांगता. हे विशेष. तसेच चित्ताकुलाच्या ग्रामपंचायत व्याप्तीच्या बेडतुळबाग हिंगा फाटी लागून पूजेत येयली कोळंबकर कुटुंबाली श्रीकृष्णामूर्तीची आज महापूजा बुधवार 2 नोव्हेंबराक जाली. त्या निमित्तान स्थानिक महिलांन हळदी कुंकवाचो कार्यक्रम आयोजित केल्लो. बऱ्याच सभाशिडीन भाग घेऊन हो हळदी कुंकुम कार्यक्रम यशस्वी जालो. या कृष्णामूर्तीचे विसर्जन ब्रिस्ताराक 3 नोव्हेंबरा जातले असे कळयला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा.
कारवारच्या समुद्र किनाऱ्याचेर खेळताना डॉल्फिन। कारवार आज देवबाग लागींच्या समुद्र किनाऱ्यावेल्यान फेरीमान आयिल्ल्या पर्यटकाक आश्चर्याचो धक्काच बसलो। उदकांतल्यान उडी मान भायर सरून खेळच्या डॉल्फिनाचो पंगड पळोवन पर्यटक मोहीत झाले। कारवारच्या समुद्रात डॉल्फिन चड प्रमाणात दिसतात, पूण बोटीच्या येरादारी वेळार क्वचितच दिसतात। समुद्रात कुर्मगड, देवगड आणि मध्यगड द्वीपा लागीं मनशाची येरादारी कमी आशिल्ल्यान ह्या वाठारात डॉल्फिन चड प्रमाणात भोंवतात। जंगल लॉज आणि रिसोर्ट पर्यटकाक डॉल्फिन पळोवचे खातीर व्हरतात, पूण आज मात्र पर्यटकाक डॉल्फिनान निराश केलें ना। आज 10 ते 15 डॉल्फिनाचो पंगड भोंवतालो। कांय जण आपली हजेरी दाखोवचे खातीर उदकांतल्यान उडी मारताले। हे पळोवन आज डॉल्फिन पळोवपाक गेले पर्यटक मोहीत झाले। या डॉल्फिनाच्या संततीच्या संरक्षणासाठी केंद्र सरकारच्या डॉल्फिन स्कीम अंतर्गत एक कार्यक्रम दवरचो प्रस्ताव वन विभागा कडच्यान हाचे पयले सादर केला। 5 कोटी 65 लाख रुपयाच्या खर्चान रस्तो बांदच्या कामाचे आज भूमिपूजन। कारवार येल्लापूर तालुक्यातल्या इडगुंदी ग्रामपंचायत व्याप्तीत लिंगतबेल गावातल्या दूध डेअरी लागीं 5 कोटी 65 लाख रुपयाच्या खर्चान इडगुंदी बळगार देहळ्ळी रस्तो बांदच्या कामाचे आज भूमिपूजन माननीय कामगार मंत्री शिवराम हेब्बार हेमगेल हातीन जाले। नंतर त्यांनी कार्यक्रमाक संबोधित केले। या वेळार युवा नेते विवेक हेब्बार, मंडळ अध्यक्ष गोपाळकृष्णन गावकर, प्रधान कार्यदर्शी डॉक्टर रवी भट बरगद्दे, ग्रामपंचायत अध्यक्ष सदस्य, पक्षाचे विविध स्तराचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ हजर आशिल्ले। MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा। हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा। अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com। मोबाईल नंबर 8277089755। यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस। वीस वर्षाच्या सरकार ग्रामस्थाल्या मागणेक न्याय दिन जाल्ले शिरसी गिलगुंडी संपर्क पूल। शिरसी धार्मिक कार्याक आणि अवश्य आशिल्ले रस्ता संपर्क पूल गेल्या 20 वर्षाच्या मागणी करतेर अखेर निराश जावन ग्रामस्थांन तात्पुरती वाटेची व्यवस्था केल्ली घटना शिरसी गिलगुंडी ग्रामात घडली। शिरसी मंजगुणीच्या श्री वेंकटरमण देवालय उगमस्थान आशिल्ले गिलगुंडी ग्रामाचे केंद्रबिंदू आशिल्ल्या धार्मिक पवित्र स्थळार वर्साक एक वेळा श्रीची पालखी वयचे वाटेर संपर्क पुलाची कायम व्यवस्था ना जावन स्थानिकांन तात्पुरती केल्ल्या वाटेन ही पालखी गेली आणि वर्सुकी श्रीचो कार्यक्रम जालो। रेवनकट्टा, हळपुट्टरमने, कोडलगद्दे, सोमनहळ्ळी, तप्पलतोट्टी, बाळेगद्दे, कब्बिनमने, जडलमने अशा अनेक ग्रामात सुमार 400 पेक्षा जास्त घरां असून या कुटुंबाच्या सदस्याक कुमटा वयतल जाल्यार 12 किलोमीटर अंतर कमी पडता अशे माजी ग्रामपंचायत अध्यक्षा सावित्री आणि तेमगेलो घरकार नारायण गौडा हेमी आपलो अभिप्राय व्यक्त केलो। गेल्या 20 वर्षाच्या या संपर्क पुलासाठी सरकाराने लक्ष वेधले तरी सरकारान मन केलें ना ही खेदाची गोष्ट अशे ग्रामपंचायत माजी अध्यक्ष देवराज मराठी हेमी खंत व्यक्त केली। ग्रामस्थाली मागणी जनसंपर्काक अति आवश्यक पूल, धार्मिक कार्याक सहकार अशे सरकाराकडे मागणी करून जनप्रतिनिधीन पुढाकार घेऊन हो संपर्क पूल मंजूर करून हाडून ग्रामस्थाक मूलभूत सौकर्याची व्यवस्था करून दिवचे अशे सामाजिक आंदोलनकार श्री रवींद्र नाईक हेमी आग्रह केला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।